फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं माझ्या YouTube चॅनल अवनीज वर्ल्ड मध्ये स्वागत आहे. फ्रेंड्स, आय होप तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज आवडतात आणि मी तुम्हाला आवडावे म्हणून वेगवेगळे व्हिडिओ सुद्धा ट्राय करते. तर आज आपण आणि एक व्हिडिओ करणार आहोत. तो व्हिडिओ आहे सायन्स एक्सपेरिमेंट. चालू करायचं आणि वरती हा बॉलला ठेवायचं. हवेमुळे काय होतं सगळ्यांनाच माहिती ना, बॉल उडेल, हो की नाही? इनविजिबल लेटर. त्याच्यासाठी मी घेतली टूथपिक, पेपर, कोरा पेपर आहे आणि अर्ध लिंबू. आधी आपण काय करायचं, टूथपिक अशी उलटी धरायची आणि हे लिंबू आहे की नाही त्याच्यामध्ये अशी चांगली पुसवायची. बघा, आणि आता मी लिहिते. बघा, तर आता हे ए लेटर आहे. हे तुमच्यापैकी कोणाला दिसतं सांगा. नाही दिसत आहे. आता आपण त्याला दिसूया, म्हणजे हे तुम्हाला लेटर दिसेल. चला बघूया. तर आता हा पेपर आपण लांबून मेणबत्तीवर धरणार आहोत. बघा, हा दिसते. हे बघा फ्रेंड्स, हे लेटर आता दिसतंय. बघा, मस्त आहे की नाही? आवडला का तुम्हाला इनविजिबल लेटरचा एक्सपेरिमेंट? फ्रेंड्स, तुम्हाला जर दोन्ही सायन्स एक्सपेरिमेंट आवडले असतील आणि जर तुम्हाला पार्ट 2 पण बघायचा असेल तर कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. मी नक्की घेऊन येईन. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हो, बाजूवाली घंटी पण दाबा, म्हणजे तुम्हाला कळेल मी आलीये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे होम, स्टे सेफ, घरी राहा, सेफ राहा. बाय. सगळ्या लोकांनी सबस्क्राईब पण करा. वाजलाय ना? वाजलाय.